येस, तर सगळ्यांचं स्वागत आहे सदैव क्लासेस मध्ये. नेक्स्ट चॅप्टर आपण सुरू करत आहोत. त्या धड्याचं नाव आहे सेल बायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी. सेल बायोलॉजी and biotechnology. In this chapter, we are going to learn about what is the cell biology. Cell biology means cytology. It is the study of cells. Study of cells. What are stem cells? What is the biotechnology and its application? Important stages in the development of agriculture. Right? या गोष्टी आपण या ठिकाणी शिकणार आहोत. Simultaneously आपल्याला अभ्यास करायचा झाल्याचा because of lack of space and lack of time guys. सो काय काय शिकायचं तुम्हाला पेशी विज्ञान आणि जैवतंत्रज्ञान. पेशी विज्ञान म्हणजे काय, मातृपेशी किंवा मूलपेशी म्हणजे काय, जैवतंत्रज्ञान बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय व त्याचे व्यावहारिक उपयोग काय आहेत, कृषी विकासातील महत्त्वाचे काही टप्पे आहेत हे आपल्याला या अनुषंगाने शिकायचे आहेत. चला स्टार्ट करूया धड्याकडे. ऑलरेडी तुम्हाला काही गोष्टी ऑलरेडी याच्या झालेल्या असतील. सो व्हॉट इज अ सेल गाइज? सेल इज व्हॉट? सेल म्हणजे काय? व्हॉट इज अ सेल? Cell is the structural and functional unit of the body. आपल्या शरीराचं स्ट्रक्चर आणि फंक्शनल युनिट काय आहे तर सेल आहे. You know very well. What is a tissue? So many tissue. Tissue. Okay. So tissue is made up of many cells, and if you see, guys, which are the functions of the tissue? Which are the functions of the tissue? So tissue has some particular function. म्हणजे जेवढे टिश्यू असतात त्याला वेगळे फंक्शन असतं. Then which technique in relation to tissue have you studied in earlier classes? तुम्ही already शिकलेला आहात. And what are the various processes in the tissue culture? Tissue culture म्हणजे काय त्याच्यापासून तुम्ही शिकलेला आहात. We have studied the plant production by technique of tissue culture in the last class. Standard 8 मध्ये you already have studied about tissue culture. Stem cells are used for that purpose. त्यासाठी काय वापरतात? स्टेम सेल वापरतात टिश्यू कल्चर साठी. So whether such stem cells are present in body. So whether such stem cells are present in animals. Yes, they are present in animals. हे सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळणार आहेत या धड्यामध्ये. ठीक आहे. पेशी म्हणजे काय तर माणसाच्या शरीराचा रचनात्मक आणि कार्यात्मक घटक म्हणजे पेशी. लक्षात घ्या. माणसाच्या शरीराचा जो माणूस म्हणजे माणूस नाही, इव्हन प्लांट्स ॲनिमल्स असतो. तर शरीरातील रचनात्मक आणि कार्यात्मक घटक म्हणजे पेशी होय. ऊती, अनेक पेशींचा मिळून ऊती बनते. ऊतींची कार्य ही ठरलेली असतात. ऊती संदर्भातील माहिती येतो तुम्ही कोणत्या पद्धतीने माहिती घेणार टिश्यू कल्चर म्हणतात. आणि ऊती संवर्धनातील विविध प्रक्रिया कोणकोणत्या आहेत याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मागील इयत्तेमध्ये तुम्ही ऊती संवर्धनात 8वीला 9वीला तुम्ही शिकला असाल. 8वी नाही 9वीला. मागील येथे तुम्ही ऊती संवर्धनाने वनस्पतीची निर्मिती कशी केली जाते याचा अभ्यास केला. त्याला टिश्यू कल्चर असे म्हणतो आपण. त्यासाठी वनस्पती मूलपेशी वापरल्या जातात. अशाच मूलपेशी प्राण्यांमध्ये असतात का? येस. चल. सो व्हॉट इज सायटोलॉजी? व्हॉट इज सायटोलॉजी? आणि हा डायग्राम तुम्हाला ऑलरेडी मला रिपीटेशन असेल. लेट्स सी. Earlier we have studied in the structure, type and organelles of a cell of the cell. This is called as cell biology or cytology. So the study of cells is known as cytology. Besides above mentioned point, it includes the study of cell division and many aspects of the cell. Many aspects of the cell, guys. Many aspects of the cell. So this is a diagram given to us is a diagram of cell, tissue culture. Here there are revolutionary changes in the field of human health due to cell biology. Research institutes specially dedicated for research on cell are established at Pune and Bangalore. Pune, Bangalore institute. They are dedicated for cells only. So the cells that are अभ्यास केला जातो. That is NCCSI National Center for Cell Science कुठे आहे तर NCCSI पुण्याला. And in STEM कुठे आहे? It is at Bangalore. They are involved in very valuable research. ते खूप महत्त्वाचं रिसर्च या ठिकाणी करतात. And it is helpful for human being. मेडिकल फील्ड मध्ये याचे खूप महत्त्वाचे उपयोग आपल्याला पाहायला मिळतात. नॉट ओनली मेडिकल फील्ड, इन मेनी फील्ड्स ऑफ ऍग्रिकल्चर मध्ये सुद्धा आहे. तर पेशीविज्ञान म्हणजे काय तर सायटोलॉजी, पेशींचा अभ्यास करणे. पेशीविज्ञान म्हणजे सायटोलॉजी, पेशींचा अभ्यास करणे. यापूर्वी आपण अनेक पेशींचे अनेक प्रकार पाहिले, पेशीची रचना पाहिली, पेशीतील अंगके यांचा अभ्यास केलेला आहे. याला आपण पेशीविज्ञान असे म्हणतो. काय म्हणतो? पेशीविज्ञान किंवा इंग्रजीला म्हणतात सायटोलॉजी. पेशीविज्ञान ही जीवशास्त्राची एक शाखा आहे. काय ती एक शाखा आहे. यात पेशींचा
वरील मुद्द्यांव्यतिरिक्त पेशी विभाजन तसेच पेशी विषयक इतर सर्वच मुद्द्यांचा अभ्यास केला जातो. पेशी विज्ञानामुळे मानवी आरोग्य क्षेत्रात लक्षात घ्या, मानवी मेडिकल सायन्स किंवा आरोग्य खूपच क्रांतिकारी बदल होत आहेत. भारतामध्ये पुणे आणि बँगलोर या ठिकाणी खास पेशींवर संशोधन करण्यासाठी संशोधन संस्था उभारल्या आहेत. एक आहे NCCS, ज्याला पुण्याला आहे ती राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था. दुसरी आहे बँगलोरला, त्याला एनस्टेम म्हणतात. काय म्हणतात? एनस्टेम. ते खूप महत्वाचे कार्य करत आहेत. इथे तुम्हाला टिश्यू कल्चरची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. आता तुम्हाला पाहायचं आहे व्हॉट आर द स्टेम सेल्स. मूल पेशी म्हणजे काय? व्हॉट आर द स्टेम सेल्स? मूल पेशी म्हणजे काय? तुम्हाला अभ्यास करायचा. तुम्हाला व्हिजिट काय सांगितलंय, तुम्ही व्हिजिट करू शकता NCCS आणि इन्स्टेम वर. तर व्हॉट आर स्टेम सेल्स? लक्ष द्या. These are what are stem cells, guys? परत सांगतो बघा. These are special types of cells present in the body of multicellular organisms. These are special types of cells. These cells give rise to other types of cells present in the body of multicellular organisms. Similarly, these cells play an important role in wound healing. Okay. समजा तुम्हाला काही लागलं, एक सिंपल गोष्ट बघा. समजा हा तुमचा हात आहे समजा. ओके, सॉरी गाईज. तुम्हाला काय लागलं, खर्चटलं, तिथे जखम होते. जखम झाल्यानंतर काय होतं, तिथले सेल्स मरून जातात. ओके. आता त्या सेल्सला हिलिंग करण्यासाठी यू रिक्वायर दिस स्टेम सेल्स. We had studied the stem cells of plant in the previous class. Now we shall study the stem cells in animals, particularly in human being. आता ऑलरेडी लास्ट इयरला म्हणजे पाहिलेला आहे तुम्ही, स्टेम सेलचा अभ्यास केलेला आहे. नाउ वी विल लर्निंग अबाउट ह्युमन्स. आता ह्युमन्सचा सेल सेलचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. New organism is formed from the zygote, that is formed by union of male and female gametes. At the earliest stage of development, organism is in the form of a mass of cells. All these cells in that mass are almost alike. Those cells are known as stem cells. हे काय म्हणतात, याला स्टेम सेल आपण म्हणतो, मूलपेशी असे म्हणतात. बघा, तर बहुपेशीय जे प्राणी असतात, बहुपेशी सजीव असतात, त्यांच्या शरीरामध्ये असलेल्या विशिष्ट अशा पेशी आपल्याला पाहायला मिळतात. या पेशी बहुपेशी सजीवाच्या शरीरातील इतर सर्व प्रकारच्या पेशींना जन्म देतात. तसेच आपल्याला जखम झाल्यास ती भरून काढण्यासाठी किंवा बरी करण्यामध्ये या पेशींचा महत्वपूर्ण वाटा असतो. जखम आपल्याला होत असते, पडू झडू माल वाढू, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण नेहमी धडपडत असतो, पडत असतो. सो मागील इयत्तेमध्ये आपण वनस्पतीमध्ये मूलपेशींचा अभ्यास केला होता. आपण आता आपण प्राण्यांच्या आणि खास करून मानवाच्या शरीरामध्ये कोणकोणत्या मूलपेशी असतात त्याचा अभ्यास करायचा आहे. तर स्त्रीयुग्म पुंयुग्म याचे मिलन झाल्यानंतर जे युग्मनज बनते, त्यापासून पुढील सजीव बनतो. वाढीच्या अगदी सुरुवातीच्या काळात तो सजीव पेशींचा एक गोळा असतो. त्यातील सर्व पेशी जवळपास एकसारख्याच असतात. या पेशींना आपण काय म्हणतो, मूल पेशी म्हणतो किंवा स्टेम सेल असे म्हणतात. आता स्टेम सेलचा उपयोग काय बघा, किंवा अजून काय बघायचे. So during further development, these cells form any type of cell, different types of tissues, and perform different functions in the body. This is the differentiation of stem cells. However, once the tissues are formed, the cells in those tissues at the most can form same types of cells only. This is the case in each part of the body. However, stem cells are present for longer duration in some parts of the body. लक्षात घ्या. Stem cells are present in the umbilical cord by which a fetus is joined to the uterus of the mother. Stem cells are also present in the blastocyst stage of embryonic development. Stem cells are present in red bone marrow, that is RBC, red bone marrow. Sorry, red bone marrow, RBC, red bone marrow, and adipose connective tissue of adult human beings. It has become possible to produce different types of tissue and the degenerated part of any organ. मग सुरुवात सांगितलं होती, degenerated part of any organ with the help of these stem cells. Stem cell preservation कसं करायचं? For the purpose of preservation, stem cell samples carefully collected from the source like cord blood, red bone marrow, or embryo, that is blastocyst, are kept in small sterile vials. Those vials are kept in a liquid nitrogen, which is at a temperature of -135 degrees Celsius to -190 degrees
सेल्सिअस. काय आहे मूलपेशी काय तुम्हाला कळल्या. आता काय होतं, या ज्या पेशी असतात या पेशींचं पुढे पुढे याच पेशी शरीरातील कोणत्याही पेशींची, बघा नीट लक्ष द्या, याच पेशी पुढे शरीरातील कोणत्याही पेशींची वेगवेगळ्या ऊतींची निर्मिती करतात, विविध कामे करू लागतात, यालाच पेशींचे विभेदन असे म्हणतात. पण एकदा ऊती तयार झाल्या की त्यातील पेशी फार फार तर काय करतात, स्वतःसारख्या इतर पेशी तयार करू शकतात. म्हणजे जे टिश्यूज असतात किंवा ऊती असतात त्याच्यामध्ये सेम प्रकारचे पेशी किंवा सेल्स असतात. शहरातील सर्व भागात ही स्थिती असते, पण काही ठिकाणी या मूलपेशी बऱ्याच काळापर्यंत राहू शकतात. आईच्या गर्भाशयात गर्भ ज्या नाळेने जोडलेला असतो त्या नाळेमध्ये मूलपेशी असतात. भ्रूणाच्या कोरकपुटी सॉरी ज्याला ब्लास्टोसिस म्हणतात अवस्थेत मूलपेशी असतात. पूर्ण वाढ झालेल्या सजीवाच्या शरीरात रक्त अस्थिमज्जा ज्याला रेड बोन मॅरो म्हणतात, तिथे आपल्याला आतपेशी तयार होतात, लाल रक्तपेशी या ठिकाणी तयार होत असतात. ते मेदऊती ज्याला एडिपोस टिश्यू म्हणतात आणि रक्त यामध्ये मूलपेशी असतात. या मूलपेशींचा वापर करून वेगवेगळ्या ऊती तयार करणे, तसेच एखादा अवयवाचा जर ऱ्हास झालेला भाग असेल, बघा ऱ्हास पावलेला भाग असेल, तो पुन्हा निर्माण करणे आता शक्य झालेलं आहे. याचा उपयोग कोणता स्टेम सेल थेरपी असे म्हणतात. मूलपेशी जतन कसं करतात बघा, तर मूलपेशीचे जतन करण्यासाठी तुम्ही नाळेतील रक्त अस्थिमज्जा किंवा कोरकपुटीतील भ्रूण पेशी यांचे नमुने काळजीपूर्वक गोळा करून त्यांना जंतुविरहित अशा छोट्या छोट्या कुप्यांमध्ये, ज्याला वाईल म्हणतात, ठेवले जाते. कुपे तुम्ही पाहिले असेल, वाईल पाहिले असेल, इंजेक्शनची छोटीशी काचेची डबी असते ना, त्याला वाईल वगैरे म्हणतात. या कुप्या -135 पासून -190 अंश सेल्सिअस पर्यंत कमी तापमानात द्रवरूप नायट्रोजनमध्ये ठेवल्या जातात. राईट. पुढे आता स्टेम सेल रिसर्च म्हणजे काय, स्टेम सेल रिसर्च म्हणजे काय, काय नेमकं स्टेम सेल रिसर्च काय. जस्ट लाईक द ग्राफ्टिंग इन प्लांट्स मध्ये ग्राफ्टिंग करतो, त्याला आपण ग्राफ्टिंग म्हणतो. तुम्हाला माहित असेल, समजा एखादं झाड असेल, समजा समजा एक झाड आहे, त्या झाडाला मधून तोडतात आणि या हा जो वरचा पार्ट हा दुसऱ्या झाडाने रिप्लेस करायला बांधतात, ग्राफ्टिंग वगैरे म्हणतात. सेम वे इज द ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन पॉसिबल इन ह्यूमन्स. ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. Stem cell research in biotechnology. Stem cell research is a revolutionary event after cloning. This technique has the potential of bringing about the fundamental changes in the medical science. Depending upon source, stem cells are of two types: embryonic stem cells and adult stem cells. दोन प्रकारचे स्टेम सेल आपल्याला पाहायला मिळतात, एम्ब्रियोनिक स्टेम सेल आणि adult stem cell. Embryonic stem cells are the what guys? Division of the zygote starts and thereby it is converted into embryo. Zygote काय बोलतो, embryo. Yes. Then cells of embryo undergo repeated mitotic divisions. Cells differentiate starts from the 14th day of conception. Cell of different organs like osteocyte, that is bone cell, hepatocyte, liver cells, and neurons are formed due to differentiation. Embryonic cells before differentiation are called as embryonic stem cells. 220 different types of cells in human body are formed from single type of cell, that is embryonic stem cell. बघा, एका सेल पासून 220 प्रकारचे सेल तयार होतात. The stem cells are primary type of undifferentiated cells with self-multiplying ability, and they are parent cells of all types of human cells. This property of stem cells is called as pluripotency. याला काय म्हणतात, pluripotency guys. काय म्हणतात, pluripotency. It has been found that these stem cells, yes, so it has been found that these stem cells, found that if these stem cells are collected well before beginning of differentiation on 14th day, that is during 5th and 7th day, cultured with certain biochemical stimulus in laboratory. As per the stimulus, they can transform themselves into desired type of cells, thereby tissue, and finally into organs. Right? अशा प्रकारे त्यांचा उपयोग आपण या ठिकाणी होतो, हे सर्व रिसर्च वगैरे त्या ठिकाणी करतात. परत सांगतो. तर मूलपेशींचे संशोधन कसे करतात, वनस्पतीमध्ये कलम हा प्रकार जर तुम्ही कोकणामध्ये गेला तर तुम्हाला कलमी आंबे वगैरे तुम्हाला पाहायला मिळत असेल. कलमी आंबे हे सर्वांना माहित असेल, कोकणातल्या मुलांना जास्त माहित असेल. तर अशा मानवामध्ये सुद्धा अवयव प्रथम करणे शक्य आहे का? येस, करतात, ट्रान्सप्लांटेशन करतात.
मूल पेशी संशोधन काय आहे? स्टेम सेल रिसर्च. क्लोनिंग नंतर लक्षात, क्लोनिंग काय हा तुम्हाला माहिती असेल, सजीवासारखं दुसरं सजीव निर्माण करणे, त्याला क्लोनिंग असे आपण म्हणतो. क्लोनिंग नंतर जैव तंत्रज्ञानातील पुढील क्रांतिकारी घटना म्हणजे मूल पेशी संशोधन होय. संपूर्ण वैद्यक शास्त्रात, संपूर्ण वैद्यक शास्त्रामध्ये मूलगामी परिवर्तन घडून आणण्याची क्षमता या तंत्रज्ञानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. स्त्रोताच्या आधारावर मूलपेशी दोन प्रकार आहेत. पहिलं म्हणजे भ्रूणीय मूलपेशी, ज्याला एम्ब्रियोनिक स्टेम सेल म्हणतात, आणि दुसरं आहे वयस्क मूलपेशी म्हणजे अडल्ट स्टेम सेल असे म्हणतात. भ्रूणीय मूलपेशींचा अभ्यास या ठिकाणी दिलेला आहे. काय काय बघा, तर फलनानंतर फलित अंड्याच्या विभाजनाला सुरुवात होते, त्याचे रूपांतर भ्रूणात होते. या भ्रूणपेशींचे पुन्हा विभाजन आणि विभेदन होते. गर्भधारणेनंतर साधारणतः 14व्या दिवसापासून पेशीच्या विशेषीकरणास सुरुवात होते. या विशेषीकरणामुळे अस्थिपेशी, अकृतपेशी, चेतापेशी या वेगवेगळ्या अवयव पेशी तयार होतात. असे विशेषीकरण सुरू होण्याच्या आधी या भ्रूण पेशींना मूलपेशी असे म्हणतात. मानवी शरीरामध्ये जवळजवळ 220 प्रकारच्या पेशी या एकाच प्रकारच्या पेशींपासून म्हणजेच भ्रूणातील मूलपेशी जन्म घेतात. म्हणजे मूलपेशी या अविभेदित प्राथमिक स्वरूपाच्या आणि स्वतःची पुनरावृत्ती करण्याची क्षमता असलेल्या असतात व सर्व मानवी पेशींच्या पालक पेशी असतात. मूल पेशींच्या अंगी असलेल्या या गुणधर्माला काय म्हणतात? बहुविधता किंवा प्लुरिपोटेन्सी असे म्हणतात. बहुविधता किंवा प्लुरिपोटेन्सी. 14व्या दिवसापासून पेशींच्या विषयकांना सुरुवात होत असते. म्हणजे पाच किंवा 7व्या दिवशी जर मूल पेशी काढून त्यांना प्रयोगशाळेमध्ये वाढवले आणि त्यांना विशिष्ट जैव रासायनिक संकेत दिले, तर त्या संकेतानुसार त्यांचे रूपांतर इच्छित पेशीमध्ये, त्यापासून ऊतीमध्ये, नंतर त्या अवयवामध्ये रूपांतर करता येऊ शकते, असे आपल्याला दिसून आलेलं आहे या शास्त्रज्ञांना. नेक्स्ट विल बी लर्निंग अबाउट adult stem cells. Adult stem cells काय असतं? Stem cells can be obtained from the body of adult person. आता हे झालं मोठं, मगाशी बघितलं ते एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स होते. नाव आपण वी आर ग्रोन अप, की आपण adult ग्रोन अप, आपण म्हणजे 18च्या पुढे असायचं, 18च्या पुढे असणारे विद्यार्थी किंवा मुलं सर्वजण. There are three main types. There are three main sources of stem cells in the body of human or in the body of adult person. कोणकोणते बघा? Stem cells can be obtained from first red bone marrow. कुठून मिळतं तुम्हाला? एक रेड बोन मॅरो मिळतं, तिथून मिळतं तुम्हाला. सेकंड, दे कॅन बी ऑब्टेन फ्रॉम ॲडिपोज टिश्यू, अँड थर्ड, दे कॅन बी ऑब्टेन फ्रॉम युअर ब्लड. दे कॅन बी ऑब्टेन फ्रॉम युअर ब्लड. कुठून सुद्धा ते तुम्हाला मिळू शकतं. Besides, stem cells can be obtained from cord blood immediate after birth. Right? समजतंय? So there are some uses of the stem cells. काय काय uses आहेत ते आपण पाहूया. वयस्क किंवा प्रौढ मूलपेशी म्हणून आपण त्याला वयस्क किंवा प्रौढ मूलपेशी म्हणायचं, ऍडल्ट स्टेम सेल. वयस्क किंवा विकसित व्यक्तीच्या शरीरातून मूलपेशी मिळवता येतात. वयस्कांच्या शरीरातून मूलपेशी मिळवण्याचे 3 प्रमुख स्रोत आहेत. पहिलं म्हणजे अस्थिमज्जा, दुसरं म्हणजे मेदउती, आणि तिसरं म्हणजे काय? रक्त. त्यानंतर लगेच जन्मानंतर जी नाळ असते, त्या नाळीमध्ये किंवा प्लॅसेंटा म्हणतात, त्यातून सुद्धा, त्या रक्तातून सुद्धा मूलपेशी मिळवता येतात. मूलपेशींचे उपयोग काय काय आपण एक एक उपयोग पाहूया. Uses of stem cell. First is a regenerative therapy. कोणती therapy आहे? Regenerative therapy. In that, first one is a cell therapy. Stem cells are used to replace the dead cells in case of condition like diabetes, myocardial infarction, Alzheimer's disease, and Parkinson's disease, etc. Second, to produce blood cells required in conditions like anemia, thalassemia, and leukemia, etc. Leukemia is a type of cancer, blood cancer म्हणतात. ल्युकेमिया म्हणजे काय? ब्लड कॅन्सर, लक्षात घ्या. तर पहिलं आपण नाव घेतलं रिजनरेटिव्ह थेरपी. समजलं? तर आता पुनरुज्जीवन उपचार म्हणतात. पुनरुज्जीवन उपचार पद्धती असे म्हणतात रिजनरेटिव्ह थेरपी. पहिला आहे सेल थेरपी. मधुमेह ज्याला आहे किंवा हृदयविकाराचा झटका एखाद्याला आलाय, अल्झायमरचा आजार. अल्झायमर हा एक आजार आहे ज्यामध्ये माणूस गोष्टी विसरतो, त्याला स्मृती होऊ शकतो, बऱ्याच गोष्टी तो विसरून असतो. आणि कंपवात, पार्किन्सन आजार आहे तो, इत्यादी मुळे निकामी झालेल्या ऊती बदलण्यासाठी क्लोर पेशींचा वापर केला जातो. त्याचबरोबर अॅनिमिया व ल्युकेमिया सांगितलं. ल्युकेमिया काय? तर रक्ताचा कॅन्सर म्हणतात, तो रक्ताचा कर्करोग आहे, ब्लड कॅन्सर म्हणतात ल्युकेमिया. थॅलेसेमिया
यामध्ये थॅलेसेमियामध्ये काय होतं की त्या माणसाला समजा काय लागलं त्याचं रक्त गोठत नाही. तो एक पण एक अनुवंशिक आजार वगैरे आहे. अॅनिमिया म्हणजे शरीरातील रक्त कमी होणे. रक्त कमी होणे म्हणजे रक्त कमी होत नाही. अॅनिमियामध्ये काय होतं तर हिमोग्लोबिन लेवल कमी होते शरीरात. हिमोग्लोबिन लेवल कमी होते शरीरात. राईट. आता हे अॅनिमिया वगैरे ना हे बघा आता ऍक्च्युली हे जे दिले ते आपल्यासाठी नाहीये, पण बरेचसे आजार आता असं झालं की लहानपणापासून सुद्धा काही लोकांनी असे आजार होऊ शकतात. तर इत्यादी रोगांमध्ये लागणाऱ्या ज्या रक्तपेशी बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. सेकंड पाहूया आपण ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन पाहूया आपण सेकंड ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. In case of failure of organ like kidney and liver, those can be produced with the help of stem cells and transplanted. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की किडनीची तस्करी लोक करतात. किडनीची तस्करी वगैरे किडनी विकायची कामं करतात बऱ्याच ठिकाणी. काय पिक्चरमध्ये हे हास्यास्पद पण दाखवलेलं आहे, परंतु दॅट इज द रिअलिटी गाईस. काही काही ठिकाणी अशा गोष्टी होतात, आपल्या शरीराचे अवयव चोरी केली जातात त्याची. सो किडनी कॅन बी ट्रान्सप्लांटेड दुसऱ्या शरीर. आता एखाद्या देर आर टू किडनीज इन अ बॉडी अँड if one kidney is failed, second kidney can do its function. But many times what happens if both the kidneys are failed, then you have to donate or you have to borrow one kidney from other person. So that can be also done with the help of stem cell therapy. अवयव रोपण त्याला म्हणतात. काय म्हणतात? अवयव रोपण, ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. यकृत, किडनी यांसारखे अवयव निकामी झाल्यास मूल पेशींपासून ते अवयव बनवून त्याचे रोपण करतात. इथे त्याला म्हणतात ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन, अवयव रोपण. चल नेक्स्ट पाहणार आहोत आपण ऑर्गन ट्रान्सफर आहे. त्याच्यामध्ये काय काय हा डायग्राम बराच परीक्षेला विचारतात आणि ऑलमोस्ट विचारला पण होतो माझ्या मते 1-2 वेळा. सो देअर इज अ स्टेम सेल बघा इथे, स्टेम सेल्स अँड ऑर्गन्स, स्टेम सेल्स अँड ऑर्गन्स, स्टेम सेल्स अँड ऑर्गन्स. Alright. So these are the stem cells, and from these stem cells we can produce bones, we can produce heart, you can produce liver, you can produce intestine, and you can produce brain also, with the help of neurons. With the help of neurons. So this is the generation of organ. Organ the generation of yes. तुम्हाला डायग्राम कसा येतो ते का? सी डायग्राम तुम्हाला देतात आणि मेनी टाइम्स ते कीप इट ब्लँक, तुम्हाला ब्लँक देतात. तुम्हाला फक्त ते उलट्या भरायचं किंवा मग कधी कधी डायग्राम मध्ये एखादा ब्लँक ते कम्प्लीट करायचं असतं. या मूलपेशी ह्या मूलपेशी या मूलपेशी आहेत, त्यापासून तुम्ही हाड किंवा अस्थि बनवू शकता, हृदय बनवू शकता, यकृत बनवू शकता, आतडी, मेंदू, त्यामध्ये चेतापेशीचा उपयोग मेंदू सुद्धा बनवू शकता. गेटिंग समजते सर्वांना?